अमरावती जवळील नंदगाव पेठ MIDC मध्ये 2 वर्षांपूर्वी रतन इंडियाचा औष्णिक विद्युत प्रकल्प सुरू झाला. 2600 मेगावॉट क्षमतेच्या या औष्णिक विद्युत निर्मिती प्रकल्पात रोज लाखो मेट्रिक टन कोळसा जाळला जातो, त्यामुळे प्रचंड प्रमाणात राख आणि कोळशाची भुकटी उडते. घरात शेतातील पिकांवर नजर जाईल तिथे राखेचा आणि कोळशाच्या भुकटीचा थर साचलेला दिसतो. या प्रदूषणामुळे परिसरातील शेती उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. गेंद्राव इंगोले यांच्या केळीच्या बागेलाही याचा मोठा फटका बसलाय. माझी 3 एकराची केळी आहे, त्या केळ्यावरती पूर्ण माझा धूळ बसलेला आहे कोयल्याचा. कोयलामुळे ते केळी काही येऊन नाही राहिली ते बरोबर, आणि आमचं केळीमुळे फार नुकसान आहे. त्याच्यामधील एक केळी आहे, कोणी विचारून नाही राहिलं केळीला. झाबूलाल चव्हाण यांनी आपल्या शेतात संत्रा आणि मोसंबीची लागवड केली होती. पीक चांगलं यायचं, मात्र आता काहीच पिकत नाही. प्रदूषणामुळे झाडंही करपून गेली आहेत. ना सरकारकडून नुकसान भरपाई मिळाली, ना रतन इंडिया कंपनीकडून. त्यामुळे जगायचं कसं असा प्रश्न त्यांना पडलाय. याच्यात आता आंतरपीक घेत आहोत तेही पण बरोबर येत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आली आहे, आता का 500 झाडं याच्यात संत्रा आणि मोसंबीचे असून 80 झाडं याच्यातले पूर्ण माझे पूर्ण सोकले आहे. आणि एक एक करत असे हे पूर्ण झाडं कमी होत चालले आहे. आता आम्ही कराव तरी काय. प्रदूषणाचा सर्वाधिक फटका बसलाय तो वाघोली गावाला. या गावातील प्रत्येक घरात एक जण आजारी आहे. कुणाला दमा, फुफ्फुसाचे आजार, तर कुणाला त्वचारोग. प्रकल्पातील दूषित पाणी गावाशेजारील तलावात सोडल्यामुळे गावाचं पिण्याचं पाणीही प्रदूषित झालंय. जे दूषित पाणी आहे ते गावच्या गावाला लागून असलेल्या तलावामध्ये येतं. त्या तलावालाच लागून आमच्या गावचं मुख्य पाण्याचं बोर आहे, ज्यामधून आम्ही पूर्ण गावाचं पाणी पुरवठा होते तिथं. त्या बोरमध्ये ते पाणी मिक्स होऊन ते दूषित पाणी पूर्ण गावाला पुरवलं जातं. त्यामुळं लोकांचं आरोग्य, दमा, अस्थमा, अशा त्वचेचे रोग, असे नवीन नवीन रोग निर्माण होऊन राहिले, बिमाऱ्या वाढलेल्या आहे. कंपनी आणि जिल्हा प्रशासनाकडे तक्रारी करूनही काहीच उपयोग होत नसल्यानं अखेर गावकऱ्यांनी आपल्यावरील अन्यायाला वाचा फोडण्यासाठी जी हेल्पलाईनची मदत घेतली. प्रदूषणामुळे उद्ध्वस्त होणाऱ्या शेती आणि आरोग्याची समस्या जी हेल्पलाईननं जिल्हाधिकाऱ्यांकडे मांडली. यावर त्यांनी तातडीनं संबंधित विभागाला याबाबत सर्वेक्षण करण्याचे निर्देश देणार असल्याचं सांगितलं. ज्यांचं नुकसान झालं ते नुकसान भरपाई देण्यात आली होती. यावर्षी देखील त्यांनी तक्रार दिलेल्या आहेत. मी तहसीलदारांना आदेश दिले की त्यांनी याचं नुकसान भरपाईची मोजमाप करून सर्वे करून तो कंपनीकडे द्यावा, त्यानुसार मदत दिली जाईल. यानंतर जी हेल्पलाईनच्या टीमनं पालकमंत्री प्रवीण पोटे यांना गाठलं. नागरिकांच्या तक्रारी असतील तर त्याचा विचार केला जाईल असं राजकीय उत्तर त्यांनी दिलं. आज सध्याची पोल्युशन परिस्थिती आहे की इतकं पोल्युशन सध्या नाही आहे तिथे, पण तरी सुद्धा लोकांचा जो रोष आहे किंवा शेतकऱ्यांचा जो रोष आहे त्याचा आपण नक्की विचार करू आणि ते एकदा प्रत्यक्ष स्वतः जाऊन एकदा चेक करू. जर तुमच्या माध्यमातून जर आपल्याला आणखी काही गोष्टी सापडल्या तर आपण नक्की त्याचा विचार करता येईल. प्रदूषणामुळे गावकऱ्यांच्या आरोग्यावर होत असलेले गंभीर परिणाम आणि शेतीची होत असलेली हानी ही तर प्रदूषणाची दाहकता दर्शवण्यास पुरेशी आहे. त्यामुळे लवकरच जिल्हाधिकारी आणि पालकमंत्र्यांनी या कंपनी विरोधात कडक कारवाई करणं गरजेचं आहे. आणि जोपर्यंत या कंपनीवर कारवाई होणार नाही तोपर्यंत जी हेल्पलाईन ग्राम जी 24 तास रहा एक पाऊल पुढे.